आपल्याकडे बॉडी ऑफ मास 1 kg, so m is equal to 1, oscillates on spring with force constant म्हणजे k दिलाय 16 न्यूटन पर मीटर. अँग्युलर फ्रिक्वेन्सी आणि फ्रिक्वेन्सी ऑफ ऑसिलेशन कॅल्क्युलेट करायचं. किती पानं सोडायला जरा दाखव. ग्राफ पर्यंत झालं त्याचं. नाही हां 1 2 3 2 लागते आणि एक सोडून. सो अँग्युलर फ्रिक्वेन्सी इज ओमेगा. ओमेगाचा फॉर्म्युला आहे अंडर स्क्वेअर रूट के अपॉन एम, म्हणजे बरोबर आहे 4 रेडियन पर सेकंड. अँग्युलर फ्रिक्वेन्सी आहे त्यामुळे युनिट्स असणार आहेत रेडियन पर सेकंड, नॉट जस्ट पर सेकंड. आणि पुढच्या पार्टमध्ये फ्रिक्वेन्सी काढायची आहे. एफ इज ओमेगा बाय 2 पाय. बघा अप्रॉक्सिमेटली काढा. आता पायने डिवाइड करत बसणार का? नाही. बोर्डला आलं तर लॉग टेबल वापरायचं आहे. पण वी नो पाय स्क्वेअर इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 10. सो 2 पाय अपॉन पाय स्क्वेअर येणार. सो 0.2 इंटू 3.14. सो अप्रॉक्सिमेटली 0.628 हर्ट्ज. फक्त आता एक्झाम मध्ये एमसीक्यू मध्ये आलं तर ऑप्शन्स ह्याच्यात जवळपासचे असतील तर मग ॲक्युरेटली कॅल्क्युलेट करायचं, अदरवाईज डायरेक्टली लिहिता येतं आपल्याला. म्हणजे 0.63 असेल, 0.631 असेल तर काही प्रॉब्लेम येणार. सो पहिला स्ट्रेट फॉरवर्डच क्वेश्चन होता. सेकंड बघा, कॅल्क्युलेट द टाइम टेकन बाय अ बॉडी परफॉर्मिंग SHM ऑफ पिरियड 2 seconds. तो गिवन आहे टाइम पिरियड इज 2 seconds टू कवर हाफ द एम्प्लिट्यूड स्टार्टिंग फ्रॉम अन एक्स्ट्रीम पोझिशन. कालच्या ग्राफकडे जावा. इथं काही दिलंच नाही. ओके इथंच लिहिलं ना. सो टोटल टाइम पिरियड इज 2 seconds. क्वेश्चन मध्ये विचारलंय टू कव्हर हाफ द एम्प्लिट्यूड स्टार्टिंग फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन. म्हणजे ही एक्स्ट्रीम पोझिशन पासून चालू केलं आणि हाफ द एम्प्लिट्यूड a/2 पर्यंत आलोय आपण, तर हा टाइम आपल्याला काढायचा आहे. सो याचं डिवाइड कसं असतं बघा, हे साईनचे कॉम्पोनंट्स आहेत. सो साईन 30 डिग्री इज 1/2. मग हे 30 90, मग परत हाफ होणार तो किती अँगलला? 180 ला हाफ कसं येईल? 180 ला 0 होणार. बिटवीन 90 टू 180 डिग्री किती अँगलला हाफ असते साईनची व्हॅल्यू? पाय मायनस थीटा ना. साईन थीटा इज इक्वल टू साईन पाय मायनस थीटा. म्हणजे इकडनं 30 इकडनं 30 म्हणजे 150 डिग्रीला. म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशन पासून 90 पासून 150 म्हणजे 60 डिग्री आहे. नाव 360 डिग्री इज इक्विव्हॅलंट टू 1 टाइम पिरियड. हे करायला 60 डिग्री लागते, त्यामुळे 1/6 ऑफ टाइम पिरियड. टाइम पिरियड 2 सेकंड असेल तर किती लागणार? म्हणजे 1/3 सेकंड, 0.33 सेकंड. बट इथं अंडरस्टँडिंग इम्पॉर्टंट आहे की कुठनं काउंट करायला चालू करायचं. इफ इट हॅड बीन गिवन की फ्रॉम मीन पोझिशन तर मग फक्त अँगल 30 डिग्रीचा आहे. मग इट इज 1/12 ऑफ द टोटल टाइम पिरियड. कारण का टोटल टाइम पिरियड म्हणजे 360 डिग्री आहे, विच इज इक्वल टू 2 पाय विच इज फुल टाइम पिरियड.
त्यामुळं जर मीन पोझिशन विचारलं असतं तर आपलं 2/12 आलं असतं, म्हणजे 1/6 आलं असतं. बट त्या वाज फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन, त्यामुळे 60 डिग्री आहे इक्विव्हॅलंट, त्यामुळे 1/3 आलं. सो इथं आन्सर लिहिताना लिहून ठेवा की हवं तर रेफर टू ग्राफ. उद्याचा प्री टेस्ट असेल. कशा नाही, थर्सडेलाच घेऊया. उद्या काय मला 12ची प्रिलिम घ्यायची, 3 तास, उद्या काय क्लास नाही तुमचा. म्हणून आज क्वेश्चन, उद्या नाही तर मला क्वेश्चन करायचे होते. ओके सुन्या, from mean position to cover half amplitude, sine has to become 1/2, which happens at 30 degree. So time required would have been capital T upon 12. कारण का 30 डिग्री आहे ना, टोटल टाइम पिरियड 360 डिग्री आहे, 30 डिग्री. बट ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला विचारलंय एक्स्ट्रीम पोझिशन पासून, त्यामुळे एक्स्ट्रीम पोझिशन पासून 60 डिग्री लागतोय. सो 60/360 इंटू टाइम पिरियड बेसिकली. मग समजा सेम कंडिशन्स आहेत, पण विचारलं व्हॉट इज द टाइम रिक्वायर्ड टू गो फ्रॉम वन एक्स्ट्रीम पोझिशन टू ऑपोजिट एक्स्ट्रीम पोझिशन. म्हणजे कम्प्लिटली राईट साईडला आहे टू कम्प्लिटली लेफ्ट साईडला. याच क्वेश्चनसाठी ना. हां, गिवन हेच T/12 कसं, मग वन एक्स्ट्रीम टू अदर एक्स्ट्रीम ना. मग आता हा 2π आहे, म्हणजे हा π/4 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 असणार आहे. मग हा π/4 प्लस हा π/4, त्यामुळे π/2 आहे. सॉरी π/2, हे π/2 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 आहे, त्यामुळे टोटल अँगल π आहे एक्स्ट्रीम एंड्स मध्ये 180 डिग्री. बरं, सगळे व्यवस्थित टाइमला आलेत, कारण का थर्ड क्वेश्चन पासून खरे क्वेश्चन चालू होते. आपले लिहिलंय कॉम्बिनेशन दिलंय x इज इक्वल टू a साइन π/60 प्लस b cos π/60. A3 आहे, b 4 सेंटीमीटर, ते नंतर सबस्टिट्यूट करूया. आपल्याला या इक्वेशनला लिहायचं इन द फॉर्म ऑफ x इज इक्वल टू a साइन π/60 plus phi. So what can we do? काल आपण फॉर्म्युला हा बघितला, जर x1 असेल a1 साइन ओमेगा t प्लस phi1 आणि x2 असेल a2 साइन omega t plus phi2, then x which is equal to x1 plus x2 is r sine
omega t plus delta, where r is given by under square root a1 square plus a2 square plus 2 a1 a2 cos phi 1 minus phi 2, and delta is equal to the tan delta a1 sin phi 1 a2 sin phi 2 कन्नड येतं का कोणाला? So हा फॉर्म्युला आहे. So we will convert the given question into this form. म्हणजे आपल्याला फॉर्म्युलामध्ये डायरेक्ट सबस्टिट्यूट करता येईल. आता this part can be called as x1, this part can be called as x2, त्यामुळे त्यांचं कॉम्बिनेशन आहे. पण x1 x2 नेहमी साईनच आहे आपल्याकडे कंबाईन करताना. सो यू हॅव टू कन्वर्ट दॅट कॉस इनटू साइन. ते कसं करणार? ओमेगा मायनस चालणार नाही, टी ला पॉझिटिव्ह टर्म पाहिजे आपल्याला. टू कॉस थिटा, आय मीन ते टू थिटाच्या फॉर्ममध्ये इनवर्स घेतलं. रिव्हर्स कसं? आयडेंटिटी आठवा की हा स्क्वेअरिंग करायचं आणि नाही, थीटा वाले आयडेंटिटी आठवा. जसं तुम्ही हे वापरलं ना, साइन थीटा इज कॉस 90 मायनस थीटा, तशी अनेक आयडेंटिटी आहे जिथं थीटा प्लस असतो. आहे का ट्रिग्नोमेट्री कोणाच्या नोटबुक मध्ये? अरे यार, तुला फोटो पाठवू? नाहीतर इझी पण आपलं सबमिशन मार्च मध्ये करू देत की करतो. माझ्यामध्ये एक्झाम येणार आहे. मी सांगते. पण लिहिलं कुठं? स्टार्टिंगमध्ये नाही, हा जनरल आयडेंटिटीला लॉग वगैरे आहे. बरं असं तुम्ही ओळखून गेस करू शकता का बघूया. हे दोन ग्राफ बघा, वरचा साईनचा ग्राफ आहे, खालचा कॉसचा ग्राफ आहे. आपण काल लिहिताना काय लिहिलेलं? व्हॉट इज द रिलेशन ऑफ वेलॉसिटी अँड पाय बाय 2 न पुढे, बरोबर? म्हणजे सो cos theta is equal to sin theta plus pi by 2. हे रिलेशन आहे. जर 0 असेल थीटा cos 1 आहे, sin pi by 2 1 आहे. जर हे pi by 2 घातलं, cos pi by 2 0 आहे, sin pi 0 आहे. So that will make b cos pi by 60 will be equal to b sin pi by 60 plus pi by 2. pi by 60 plus pi by 2. त्यानंतर आपला x काय झालं बघा, a sin pi by 60 plus b sin pi by 60 plus pi by 2.
Now this will act as A1. Pi by 6 is omega. B will act as A2. Pi by 6 परत ओमेगा आहे. And this is phi2. phi1 काय असणार? 0. phi1 is 0. So सगळे एकदा व्हेरिएबल्स लिहून घेऊया. A1 is equal to A. A2 is equal to B. Omega is pi by 6. Phi1 is 0. Phi2 is pi by 2. आता आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही R काढायला. So R is equal to under square root A square plus B square plus 2AB cos 0 minus pi by 2 म्हणजे minus pi by 2 आलं. Now cos of minus theta is always equal to cos theta. Cos pi by 2 किती आहे? 0 च आहे. Cos of pi by 2 आलं. So it become under square root A square plus B square. A आणि B ची व्हॅल्यू काय दिली आहे? 3 आणि 4. त्यामुळे आपलं लाईफ सिंपल झालं. R is equal to 5 centimeter. आणि for tan delta A into sine of 0 plus B into sine of pi by 2 divided by A into cos of 0 plus B into cos of pi by 2. Cos of pi by 2. So sin 0 तर 0 च येणार. But sin pi by 2 is 1. So numerator ला B उरला. Denominator ला which is equal to 4 by 3. So delta is equal to tan inverse of 4 by 3. किती असतं angle? 1.33 नाही हा 53 असतं. So 37 53 90 ट्रायंगल आहे ना. 53 डिग्री. So 3 4 5 ट्रायंगल असला हा थीटा आहे. So theta is 37 डिग्री आणि समजायला phi म्हणला तर phi is 53 डिग्री. टेक्निकली 53 डिग्री 8 मिनिट्स. पण ठीक आहे 53 डिग्री चालतं. बरं मग इक्वेशन कसं येणार आपलं? x is equal to 5 sin pi by 60 plus 53 डिग्री. हे फायनल आन्सर आहे. हा क्वेश्चन आहे 2 मार्काचा. फक्त आपण इथं आता स्टार्टिंगच करतो त्यामुळं थोडंसं सगळंच डिटेलमध्ये लिहित बसलो. नाहीतर तसं सॉल्विंग बघायला गेलं तर एवढंच आहे त्याचं. फक्त इट इज न्यू टू अस त्यामुळे आपण वेळ लावतो. अदरवाईज काही प्रॉब्लेम नाही. Okay, next. 4th one. A load of 100 gram increases length of a light spring by 10 centimeter. Find the period of its linear SHM if it is allowed to oscillate freely in vertical direction. What will be the period if load is increased to 400 gram? आता काय काय दिलंय बघा. 100 ग्रामचा लोड लावला. सो मास ऑफ 100 ग्राम इज अटॅच टू स्प्रिंग विच इज वर्टिकल. द इन्क्रीज इन लेंथ ऑफ अ लाईट स्प्रिंग इज 10 सेंटीमीटर. म्हणजे वेटला 10 सेंटीमीटर इन्क्रीज झालं की बॅलन्स होतं. सो युझिंग दॅट इन्फॉर्मेशन यू विल हॅव टू फाइंड फोर्स कॉन्स्टंट के. मग स्प्रिंगचं के मिळाला तुम्हाला. त्याच्यानंतर दिलंय फाइंड द पिरियड ऑफ लिनियर एसएचएम इफ इट इज अलाउड टू ऑसिलेट फ्रीली.
म्हणजे के बाय अंडरस्क्वेअर रूट के बाय एम न ओमेगा मिळणार, त्यांना पिरियड काढायचा आहे. आणि व्हॉट विल बी द पिरियड इफ लोड इज इन्क्रीज टू 400, म्हणजे एम 100चं 400 होणार. फक्त ग्राम आहे, त्याला आपल्याला केजी मध्ये कन्वर्ट करायला पाहिजे. सो M1 is 100 gram, 0.1 kg. Extension is 10 centimeter, which is 0.1 meter. Mg will be equal to Kx. So 10 Newton per meter is spring constant or force constant. 2.2 root n upon k. Time periods of formula. मास आहे 0.1, के आहे 10. Zero 6 to 8 seconds. हे 10 आहे, वरती गेले की 0.1च होणार, म्हणजे 0.1चा स्क्वेअर आहे, स्क्वेअर रूटच्या बाहेर आलं. पुढं काय काढायचंय? व्हॉट विल बी द पिरियड इफ द लोड इज इन्क्रीज टू 400 ग्राम. सो परत सगळं कॅल्क्युलेट करणार का? वी कॅन डायरेक्टली सी T is proportional to root n. तिकडे सुपरविजनला मॅडम आहेत का? T is proportional to root n. त्यामुळं 100चं 400 झालंय, म्हणजे मास किती टाइम झालं? 4 टाइम्स झालं, म्हणजे रूट ऑफ मास म्हणजे 2 टाइम्स टाइम पिरियड वाढायला पाहिजे. बरोबर, 1.256 सेकंड्स. परत काय सगळं कॅल्क्युलेट करत बसायचं नाही. Fifth one. The periodic time of a linear harmonic oscillator is 2 pi seconds. असं दिलं की ओळखायचं आपल्यावरती मेहरबानी करतात, कारण का पाय पाय कॅन्सल होणार. विथ मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ 1 सेंटीमीटर. सो अँप्लिट्यूड एक तुम्ही नोटच करत जावा की मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट म्हणलंय म्हणजे दे आर सेइंग अँप्लिट्यूड. जसं थर्मोडायनामिक्स किंवा केटीजी मध्ये क्लोज्ड व्हेसल म्हणलंय म्हणजे व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, किंवा व्हेसल इज ओपन टू ॲटमॉस्फिअर म्हणजे प्रेशर कॉन्स्टंट असणार आहे, कारण का ॲटमॉस्फिअरिक प्रेशर 180 mच राहतं. तर असं केलं की ते इन्फॉर्मेशन आपल्याला डिकोड करता आली पाहिजे फ्रॉम द क्वेश्चन. सॉल्व्ह करण्यासाठी सगळं दिलंय, बट वी मोस्ट ऑफ द टाइम्स आर नॉट एबल टू ऑब्टेन दॅट इन्फॉर्मेशन. त्यामुळे शुड बी ऑन द लुकआउट की काय फ्रेज आहे पर्टिक्युलरली वापरलाय जेणेकरून आपल्याला सॉल्व्ह करायला इन्फॉर्मेशन मिळते. सो मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट 1 सेंटीमीटर. इफ पार्टिकल स्टार्ट्स फ्रॉम एन एक्स्ट्रीम पोझिशन, find the displacement of the particle after pi/3 seconds. सो एक्स्ट्रीम साठी आपण काय लिहिलेलं इक्वेशन? x is equal to
तू आता मला विचारत होतीस x = 0 t = 0 त्याच्या खालीच आहे. नाही x ऍक्सिलरेशन नाही, x ॲट एक्स्ट्रीम a cos ओमेगा t ना, a cos ओमेगा t. टाइम पिरियड मिळालाय, ओमेगा काढू शकतो आपण. टाइम पिरियड इज 2π/ओमेगा. सो ओमेगा इज 2π/t which is 1 रेडियन पर सेकंड, कारण टाइम पिरियड पण 2π आहे. Therefore equation becomes x is equal to a cos time t. आता केअरफुली बघा काय विचारलंय. डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल आफ्टर π/3 सेकंड्स. तेव्हा टाइम पुट करायचं π/3. x ऑफ π/3 पुट केलं a cos π/3. π/3 म्हणजे 60 डिग्री आहे. cos 60 1/2. सो डिस्प्लेसमेंट इज a/2. पण a किती होता 1 सेंटीमीटर. दिस इज 0.5 सेंटीमीटर. म्हणजे ही डिस्प्लेसमेंट जे आहे ते एक्सटेंड करू शकतो. त्याचा π/3 π/3 टाइम्स नाही, ॲट टाइम π/3. विचारले काय बरं, फाइंड द डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल आफ्टर π/3 सेकंड. सो 0 ला एक्स्ट्रीम पासून होतं, मग π/3 सेकंड नंतर किती डिस्प्लेसमेंट असणार त्याची. आणि ऑफकोर्स डिस्प्लेसमेंट इज कॅल्क्युलेटेड फ्रॉम मीन पोझिशन. ह्याच क्वेश्चनला जर विचारलं असतं की इफ इट स्टार्ट्स फ्रॉम मीन पोझिशन व्हॉट विल बी डिस्प्लेसमेंट आफ्टर π/3 सेकंड, तर इक्वेशन यूज करताना तुम्ही यूज केलं असतं a sin ओमेगा टी म्हणजे a sin π/3 म्हणजे √3/2 इंटू a म्हणजे √3/2 सेंटीमीटर आलं असतं. Sixth, a particle performs SHM of period 12 seconds and amplitude 8 centimeter. Initially, the particle is at the positive extremity. म्हणजे इक्वेशन असणार x is equal to a cos omega t. How much time will it take to cover a distance of 6 centimeter from that position? आता distance of 6 centimeter म्हणले from that position. मग त्याची डिस्प्लेसमेंट किती झाली? सो जर डाऊट आला किंवा समजलं डायग्राम काढायचा, सोपं जाते सगळ्यात. इनिशियली ॲट राईट एक्स्ट्रीम, मग डिस्टन्स इज 6 सेंटीमीटर, म्हणजे मग इथं आहे दिस इज 8 सेंटीमीटर, दिस इज 6 सेंटीमीटर, उरलं 2. डायग्राम काढला की लगेच व्हिज्युअलाइज झालं. डोक्यात होणार, डोक्यात करायला प्रॅक्टिस भरपूर केली पाहिजे. 2 सेंटीमीटर. सो मगाच्या क्वेश्चनचा रिव्हर्स आहे. मगाशी टाइम दिलेला आणि आपल्याला अँप्लिट्यूड किंवा किती डिस्प्लेसमेंट असणार काढायची होती. आता डिस्प्लेसमेंट आली आपली 2 सेंटीमीटर. सो x of t is 2 centimeter. We have to find time. So time period is 2π/omega. Omega is 2π upon time period. 2π upon 12 म्हणजेच π/6.
सो 2 आहे आपली एक्सची व्हॅल्यू इज इक्वल टू 8 cos pi by 60. Therefore cos pi by 60 is equal to 2 by 8 म्हणजे 1/4. आता ही व्हॅल्यू काय आपल्याला डायरेक्टली माहिती नाही आहे, सो हे असतं अराउंड 75.5 डिग्री. ऑफकोर्स रेडियनमध्ये आपल्याला कन्वर्ट करायला पाहिजे, त्याला डिग्री काय ठेवता येणार नाही. रेडियनमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर पाय बाय 180 मल्टिप्लाय करायचं. Therefore time is equal to 75.5 into 6 upon 180. 2.5166 seconds. कॅल्क्युलेशन थोडंसं किचकट होतं आणि नॉर्मल सिनेरियोमध्ये यू विल फाइंड दिस व्हॅल्यू युजिंग लॉग टेबल. आता हा 7th वाला बघूया. Particle executes simple harmonic motion with amplitude 10 centimeter and time period 10 seconds. Find velocity and acceleration of particle at a distance 5 centimeter from equilibrium position. Velocity and acceleration. सो डायरेक्टली व्हेलॉसिटी तुमच्याकडे फॉर्म्युला आहे a√a² मायनस x². ॲक्सिलरेशनचा आहे मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. ह्यामध्ये कुठली व्हॅल्यू माहिती नाही आहे तुम्हाला, ओमेगा, बट टाइम पिरियड दिलाय त्याच्यावर यू कॅन कॅल्क्युलेट ओमेगा. सो ट्राय करा हा क्वेश्चन. फॉर्म्युला घेऊन ठेवतो इथं. वेलॉसिटी इज इक्वल टू प्लस मायनस ओमेगा अंडर स्क्वेअर रूट मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. ओमेगा 2/10 बरोबर. पाय बाय 5 पाय बाय 5 होय. पाय शेवटी त्याला इव्हॅल्युएट करायचं. ओमेगा इज 2 पाय बाय टाइम पिरियड. त्यामुळे velocity is plus minus pi by 5 100 minus 25. है acceleration plus minus pi by 5 under square root 75. 75 म्हणजे 25 to 3 लिहू शकतो. 5√3 प्लस मायनस 5√3 मीटर पर सेकंड. त्याला तसंच ठेवा, नुसतं डेसिमलमध्ये करायची गरज नाही. आणि सेकंड वन ॲक्सिलरेशन इज मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स
सो मायनस पाय स्क्वेअर अपॉन 25 आणि एक्सची व्हॅल्यू आहे 5. अप्रॉक्सिमेटली 2 सेंटीमीटर आहे. सेंटीमीटर पर सेकंड. होय तेवढंच आहे. हीच एच नाही. अच्छा तसं असेल तर निगेटिव्हच द्यायचं. करायचं कसं ते लक्षात आलं का बघा. ह्याचं एक आहे की क्वेश्चन सॉल्व स्ट्रेट फॉरवर्ड करायचं. फॉर्म्युला आहे, व्हॅल्यू टाकायचं, उत्तर काढायचं. फार काय वेगळं जगा वेगळं करायला लागत नाही ह्या चॅप्टरमध्ये. नेक्स्ट कितवा आहे आता? 8वा. A body performs SHM on a path 0.12 meter long. आता बघा टोटल पाथ 0.12 मीटर लॉंग आहे. म्हणजे लेफ्ट एक्स्ट्रीमिटी टू राईट एक्स्ट्रीमिटी -a टू +a. म्हणजे अँप्लिट्यूड किती होणार? 0.06. Its velocity at center of the path is 0.12 meter per second. Find period of SHM. म्हणजे रिव्हर्स जायचं आता. व्हेलॉसिटी दिली आहे सेंटरला म्हणजे x = 0. त्याच्यावर ओमेगा काढायचा. ऑल्सो फाइंड मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी ऑफ द बॉडी ॲट √3 सेंटीमीटर फ्रॉम सेंटर ऑफ द पाथ. सगळ्या सेंटीमीटर मध्येच करून टाक. व्हेलॉसिटी पण तुम्हाला सेंटीमीटर मध्ये घेतो. x 0च असणार ना, मीन पोझिशन आहे. So 2 times amplitude is 0.12 meter. So amplitude is 0.06 meter, which is 6 centimeter. V at x is equal to 0 is 0.12 meter per second, which is 12 centimeter per second. Now V can be written as plus minus omega under square root a square minus x square. आता पॉझिटिव्ह व्हॅल्यूज आपण पकडूया. x is equal to 0 आहे. So 12 is equal to omega a, which is omega into 6. ओमेगाची व्हॅल्यू आली 2. Find the period. The time period is 2 pi by omega, which is 3.14 seconds. 5 seconds. तर पुढचा पार्ट इंटरेस्टिंग आहे. तो कसं कॅल्क्युलेट करणार बघा. ऑल्सो फाइंड मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी ऑफ द बॉडी ॲट √3 सेंटीमीटर फ्रॉम सेंटर ऑफ द पाथ. x मध्ये 3 सेंटीमीटर सबस्टिट्यूट करायचं.
बिकॉज डिस्टन्स फ्रॉम मीन पोझिशन म्हणलंय म्हणजे डिस्प्लेसमेंट इज √3. आता वेलॉसिटी काढायचं असेल तर मी हॅव प्लस मायनस ओमेगा अंडर स्क्वेअर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. But here x is equal to √3 centimeter. Velocity is equal to plus minus pi. नहीं √3 from center of the path. mean position पास amplitude मध्ये 36 आहे -3 so plus minus pi √33 सेंटीमीटर पर सेकंड. त्यामुळं केअरफुली वाचायचं की √3 कुठनं आहे, एक्स्ट्रीम पोझिशन पासून आहे का सेंटर पासून आहे. बिकॉज पायवर घेतला पाय तसंच ठेवलं तर परत कुठे 3.1. अच्छा ω2 आहे सर, मी टाइम पिरियड केलं सर. 2√33 सेंटीमीटर पर सेकंड. Ninth one. Particle of mass 2 gram executes SHM with period 12 seconds, amplitude 10 centimeter. Find the acceleration of the particle and restoring force on the particle when it is 2 centimeter from its mean position. Also find the maximum velocity of the particle. भरपूर काय काय काढायचं आहे. हो ट्राय करा. गिवन तेवढं लिहून ठेवतो. मास इज 2 ग्राम. with a period of 12 seconds. Amplitude is 10 centimeter. So acceleration at 2 centimeter, force at 2 centimeters, आणि maximum velocity. So सगळ्यात पहिल्यांदा ओमेगा काढून घ्या. बरोबर. स्क्वेअर ऑफ 10/80 निगेटिव्ह साईन पण येणार ना. मायनस ठीक आहे, मॅग्नेट्यूड कन्सिडर करूया आपण, कारण की तुम्ही म्हणलेलं नाही पॉझिटिव्ह साईडला का निगेटिव्ह साईडला. ओमेगा इज 2π/t π/6 radian per second. Acceleration is minus omega square x. π/6 square into x किती दिलाय 2 centimeter. minus 1/180 meter per second. कशाला नाही थांबा की फोर्स कधी काढूया, मासनं मल्टिप्लाय करायचं डायरेक्टली.
mass into acceleration 2 upon 1000 into minus 1 upon 180 minus 1 upon आता पुरतं असू दे कारण काय करायला तसं सोपं आहे हे असणार आहे -10/9 इंटू 10⁻⁻5 म्हणजे -1.11च येणार ते इंटू 10⁻⁻5 तर व्ही मॅक्स फक्त नाही व्ही मॅक्स व्हॅल्यू असते प्लस मायनस ओमेगा ए रूट येतच नाही ना मग एक्स झिरोच येणार म्हणजे रूट एच आहे रूट ऑफ एक्स म्हणजे एच येणार बाहेर प्लस मायनस ओमेगा आहे π/6 इंटू ॲम्प्लिट्यूड किती आहे 10 म्हणजे 0.1 π/60 मीटर पर सेकंड प्लस मायनस π/60 मीटर पर सेकंड तर 10th वाला करा तुमचं तुम्ही ओमेगा किती आला हो आणि मॅक्सिमम ॲक्सिलरेशन पण दिलं दिले की 10th वालच बघतोस ना मॅक्सिमम वेलोसिटी 25 सेंटीमीटर पर सेकंड मॅक्सिमम ॲक्सिलरेशन 100 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर किती होता 2.5 V max given is 25 सेंटीमीटर पर सेकंड ठीक आहे बट मॅक्सिमम वेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आहे प्लस मायनस ओमेगा ए आता पॉझिटिव्ह व्हॅल्यू आहे तर पॉझिटिव्ह घेऊया दिस विल बी इक्वल टू ओमेगा ए मॅक्सिमम ॲक्सिलरेशन इज किती आहे 100 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर बट दिस इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर ए ॲब्सोल्यूट व्हॅल्यू घेतली तर मग इफ वी हॅव ए मॅक्स अपॉन व्ही मॅक्स रेशो घेतला तर वी गेट ओमेगा स्क्वेअर ए अपॉन ओमेगा ए म्हणजे ओमेगा येणार ओमेगा ए कॅन्सल झालं
but ही value है 100 upon 20. 25, 4 radian per second. This is the first thing to do. Amplitude कसं काढणार, ओमेगा ए मध्ये सबस्टिट्यूट करायचं. Omega is equal to 25, so 4 into a is equal to, so a is equal to 25 upon 4, 6.25 centimeter. आणि काय काढायचं, टाइम पिरियड. टू पाय अपॉन 20. 2 pi upon 4. Time period is 5 minutes. नाइन झाले ना, 10 झाला. 11. A 3 kg block attached to a spring performs linear SHM with displacement given by x is equal to 2 cos 50t meters. Find spring constant. Mass is equal to 3 kg. कसं काढणार, आधी मला सांगा तुम्ही करणार काय आन्सर पर्यंत पोहोचायला, मग सॉल्व करा. इक्वेशन एक्स आधी दिलेलं बरोबर. ओमेगा इज 50. टाइमचा जो कोइफिशियंट असतो दॅट इज ऑलवेज ओमेगा. बरोबर आहे. ओमेगा इज 50, so omega square is 2500, but omega square we also know by नहीं k by m नुसतं आता स्क्वेअर गेला ना, so k is equal to the direct answer is 50. $7,500 मीटर पर काय झालं कोण टाकायचं होतं पुढचं. स्प्रिंग कॉन्स्टंट किया ना, ट्वेल्थ one. A body oscillates in SHM according to the equation x is equal to 5 cos
2 pi t plus pi by 4. X and t are in SI units. Calculate displacement and speed of the body at t equal to 1.5. टाइम पिरियड ओमेगा So ओमेगाची व्हॅल्यू लिहून टाका आधी. ओमेगा इज 2 पाय. टाइम पिरियड आहे 2 पाय बाय ओमेगा which is 1 second. So x is equal to 5 cos टाइम 1.5 घालायचा. टू पाय पाय कॉमन काढले ना. सो 2 पाय ने एव्हरीथिंग विल रिपीट इट सेल्फ. त्यामुळे 2 पाय ह्याचं काढून टाकलं तर वी गेट x इज इक्वल टू 5 cos 5 पाय बाय 4. 5 पाय बाय 4 काढ. किती असते कॉस? कुठल्या क्वाड्रंट मध्ये आहे? 5/4 थर्ड क्वाड्रंट. बरोबर. थर्ड क्वाड्रंट मध्ये कॉस कसं असतोय? निगेटिव्ह. किती निगेटिव्ह असणार? म्हणजे व्हॅल्यू काय असणार? 220 कॉस्टची व्हॅल्यू काय असणार? पाय प्लस पाय/4 म्हणजे थीटा पाय प्लस थीटा असतं ना मायनस कॉस पाय/4 एवढं कशाला करताय? 45 डिग्रीला मग 1/√2 असणार. साइन आणि कॉस इक्वल असते. मायनस 1/√2. एवढं कशाला विचार करत बसताय? पण करेक्ट मायनस कॉस पाय/4 किंवा आन्सर नाही तरी सांगितलंस ना. पाय/4 2 पाय न रिपीट झालं ना. सो एव्हरीथिंग रिपीट्स आफ्टर 2 पाय. हे काय आहे? 3 पाय प्लस पाय बाय 4 आहे. मग 3 पाय प्लस पाय बाय 4 विल बी 2 पाय प्लस पाय बाय 4. मग 2 पाय नंतर परत रिपीट व्हायला लागलं सगळं. मग आता ट्रिग्नॉमेट्री समजा तसेच घेतलं तरी चालतं. होय. मग तू 13 पाय बाय 4 समजा हे सर्कल कन्सिडर केलं आपण. एवढेच सर्कल पूर्ण केलं वी कव्हर 2 पाय. मग काउंटर रिसेट करता येतो ना आपल्याला. 2 पाय नंतर एव्हरीथिंग विल रिपीट इट सेल्फ. मग परत आणि 2 पाय असतं तर आणि परत करू. मग आपल्याला इथं काय होतं? 3 पाय प्लस पाय बाय 4 म्हणजे काय लिहिलं आपण? 2 पाय प्लस पाय बाय 4. मग 2 पाय नंतर तर सगळं रिपीटच होणार आहे. मग त्याला एक्सक्लूड करायचं. पाय प्लस पाय बाय 4 वापरून. कारण का 2 पाय अँगल ऍड केला म्हणजे काय? तुम्ही आणि एक रेव्होल्युशन कम्प्लीट केलं. बट व्हॅल्यूवर फरक पडत नाही. मग करताना इथं पाय बाय 2 इथं पाय बाय 2 म्हणजे पाय झालं प्लस पाय बाय 4 इकडे. सो -1/√2. So value of x is displacement is -1/√2. आता स्पीड काढायला सगळ्यात सोपं आहे की डिस्प्लेसमेंट घालायचं स्पीडच्या फॉर्म्युलामध्ये. म्हणजे हे काय अँगल करत बसायला लागत नाही.
प्लस माइनस ओमेगा ठीक है 2 पाई है ना, प्लस माइनस 2 पाई अंडर स्क्वायर रूट एम्पलीट्यूड इज 5 a square 25 minus 25/4 कम झाला 25/2 म्हणजे आलं प्लस मायनस 2 पाय अंडर स्क्वेअर रूट 25/2 प्लस मायनस 2 पाय 5/√2 प्लस मायनस 5√2 पाय प्लस मायनस 5√2 पाय. तो स्पीड विचारलाय म्हणजे फक्त मॅग्निट्यूड लिहायचं 5√2 पाय. या वर्षांमध्ये त्यांनी टाइम पण दिलेला ना. हो त्यानं एक्स काढलं ना आपण, नाहीतर काय करायला लागलं असतं एक्सचा डेरिव्हेटिव्ह काढायचा म्हणजे व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन मिळणार इन टर्म्स ऑफ टाइम आणि मग टाइम सबस्टिट्यूट करायचं. मग तेवढं करत बसण्यापेक्षा एक्स एकदा मिळालं ते डायरेक्ट आपल्याला इक्वेशन माहितीच आहे ना, ते जास्त इझी पडतं. मग डेरिव्हेटिव्ह काढून तुम्ही करू शकता, आन्सर सेमच येणार. हा मग डिस्टन्स काढायचं आहे ना क्वेश्चन मध्ये, डिस्प्लेसमेंट. डायरेक्ट टाइम दिलं तर आणि 4-5 टाइम दिलं तर डेरिव्हेटिव्ह काढा आणि घाला, सबस्टिट्यूट करा. नाही डायरेक्टली वापरता येणार नाही ना, ते साईनचं होतं, साईननं सुरुवात केलेली आपण. त्यामुळे आता इथं काय होणार की डेरिव्हेटिव्ह काढून ठेवूया आपण. x इज इक्वल टू 5 cos 2 pi t plus pi/4. Now velocity is dx by dt. So this will be 5 cos the minus sign 2 pi t plus pi/4 आणि चेन रूलनं आतल्याचा डेरिव्हेटिव्ह काढला, टीचा डेरिव्हेटिव्ह आहे त्यामुळे 2t ने 2 pi ने मल्टिप्लाय करायचं. सो मायनस 10 pi sin 2 pi t प्लस pi/4. मग आता t ला इथं 1.5 घालायचं, परत सेमच सिनारिओ येणार. आलं का? आलं लक्षात. Particle performs simple harmonic motion of amplitude 10 centimeter, but maximum velocity Vmax 100 centimeter per second, which is omega a. A is 10, so omega is 10 radian per second. What is its displacement when velocity is 60 centimeter? अंडर स्क्वेअर रूट वाला वापरलास का फॉर्म्युला? मॅक्झिमम थोडीच दिले ते पहिल्या केस मध्ये. पुढच्याच्यात विचारले व्हॉट इज इट्स डिस्प्लेसमेंट व्हेन वेलॉसिटी 60 सेंटीमीटर पर सेकंड. मग 6 8 10 बरोबर आहे, 8 येणार सेंटीमीटर. आणि गडबड करायची नाही अशी. सो वेलॉसिटीचा जनरल फॉर्म्युला आहे ओमेगा अंडर स्क्वेअर रूट a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर. Therefore velocity आता 60 दिली आहे is equal to 10 under square root 10 square minus x square. Therefore 6 is equal to under square root 100 minus x square. Therefore 36 is equal to 100 minus x square. Therefore x square is equal to 64. X is equal to 8 centimeter.
क्वेश्चन पूर्ण वाचला पाहिजे. दोन्ही ठिकाणी मॅक्झिमम नव्हतं. ओमेगा एक्स न फोर्टीन वन आलं का लक्षात? 13 स्ट्रेट फॉरवर्ड आहे, म्हणजे फॉर्म्युलाच ऍप्लिकेशन आहे परत परत. अ बॉडी ऑफ मास कॅपिटल एम इज अटॅच टू स्प्रिंग ऑसिलेट्स विथ पिरियड ऑफ 2 seconds. Omega is equal to 2 pi upon t, which is equal to pi. And mass capital M. If mass is increased by 2 kg, period increases by 1 second. Mass है m plus 1. Find initial mass. हा छान क्वेश्चन. स्प्रिंगचा स्प्रिंग कॉन्स्टंट के अज्यूम कर. स्प्रिंग सेम आहे सो के विल नॉट चेंज. पहिला के कळालं रेशो घेणार डायरेक्ट, म्हणजे सगळं कॅन्सल होणार. So omega 1 can be written as under square root k upon capital M. Omega 2 can be written as under square root k upon n plus 1. So omega 1 square upon omega 2 square will be pi square upon 2 pi by 3 square will be equal to k by capital M into n plus 1 upon k. हे सगळं जाते, के के गेलं, पाय स्क्वेअर गेले, सो 9/4 आला. 9/4 इज इक्वल टू m plus 1 upon m. So 9m is equal to 4m plus 4. 5m is equal to 4. m is equal to 0.8 kg. मासच काढायचं ना. इनिशियल मास तेवढा तो 1.8 केला. नेक्स्ट आम्ही काय मी गिव्हन चुकीचं लिहिलं आणि तुम्हाला सांगितलं पण नाही ना. n+2 हा सांगणार पण असं दे, तो दुसरा क्वेश्चन म्हणून घ्या. बाकी सगळं सेमच आहे. एमच्या ऐवजी m+2. हो हां जास्त फरक नाही ना. 4 × n+2 करायला. हो करा की किती येते बघा. m+1 च्या ऐवजी ते m+2 होणार. 1.6.
9/4 is equal to m plus 2 upon m. So 9m is equal to 4m plus 8. So 5m is equal to 8. M is equal to 1.6 kg. 1.6 and त्याचा 3.6 झाला. बरोबर 15th वालं करा. मायनस A particle in SHM has a period of 2 seconds and an amplitude 10 centimeter. एक मिनिट. ओमेगा असणार आहे पाय. सो ओमेगा स्क्वेअर ए पाहिजे. डिस्प्लेसमेंट एम्प्लीट्यूड -4 सेंटीमीटर. 6 into 10 म्हणजे 60. बरोबर. म्हणून क्वेश्चन नीट वाचा. सो परत डायग्राम काढली की पटकन क्लिअर होत आहे. सो टोटल 10 सेंटीमीटर आहे. 4 सेंटीमीटर फ्रॉम पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम. हे 4 सेंटीमीटर आहे. सो डिस्प्लेसमेंट एक्स उरला 6 सेंटीमीटर. टाइम पिरियड दिला आपल्याला 2 seconds. Therefore omega is 2 pi by t. So pi radian per second. And acceleration is minus omega square x. Minus 60 centimeter. हाँ, घाई गडबड न करता ट्राय करा. काय झालं? मॅक्झिमम पकडलं नंतर आपण एक्स्ट्रा मध्ये पकडलं. मॅक्झिमम कशाला पाहिजे? आणखी पहिला मॅक्झिमम ॲक्सेलरेशन. पण ॲक्सेलरेशन इज प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट ना. मग मॅक्झिममच्या हाफ जर ॲक्सेलरेशन पाहिजे असेल तर x/2 ला असणार. म्हणजे अँप्लिट्यूड बाय 2 ला असणार. ऑफकोर्स करेक्ट येणार, पण करत बसायची गरज नाही ना. विचार करा. हे बघा, डोकं पेनपेक्षा फास्ट चालणार आहे. त्यामुळे जे तुम्ही लिहून कराल ते डोक्यात पटकन व्हायला पाहिजे. कॉन्सेप्ट व्यवस्थित वापरला तुम्ही, बट देयर वॉज अ मच बेटर वे टू यूज दॅट कॉन्सेप्ट. सो अँप्लिट्यूड आहे 5 सेंटीमीटर. टाइम पिरियड आहे 2 सेकंड. सो ओमेगा किती आला? 5. आता हे पाठच होईल तुम्हाला अशा व्हॅल्यू आल्या की क्वेश्चन करून करून.
मग विचारलंय फाइंड स्पीड ऑफ पार्टिकल ॲट अ पॉइंट वेअर इट्स ॲक्सेलरेशन इज हाफ द मॅक्झिमम ॲक्सेलरेशन. मग ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय आहे? ओमेगा स्क्वेअर एक्स लिहूया, कारण का ॲब्सोल्यूट व्हॅल्यूजमध्ये कन्सिडर करतोय आपण, कारण का व्हॅल्यू बघतो, व्हॅल्यू हाफ करायची आपल्याला. दिस इज फॉर्म्युला ऑफ ॲक्सेलरेशन. सो ए मॅक्स विल बी ओमेगा स्क्वेअर ए. मग त्याचं हाफ करायचं आहे तर ओमेगा स्क्वेअर ए अपॉन 2. therefore x is equal to amplitude upon 2. मग आता velocity काढायची. Velocity will be a square minus x square omega into आधी a square minus a square by 4 म्हणजे √3/2 omega a. So 5√3 pi centimeter. नहीं ए 5 है ना, ए वैल्यू 2.5 है, 2.5 √3 pi काय जोड आहे. सेव्हन्टीन करा, परत फॉर्म्युलाच वापरायचे. बरोबर. आले का? ए मॅक्स ओमेगा स्क्वेअर ए, therefore ए मॅक्स अपॉन बी मॅक्स. असा एक आधी पण क्वेश्चन होता बघा, 0.64 अपॉन 0.16. ओमेगा इज इक्वल टू 4. टाइम पीरियड इज 2 pi by omega pi by 2. सोपं बरोबर पण आलं. The particle performing linear SHM has a time period of 6.28 seconds. म्हणजे 2 पाय पकडा त्याला, पाय कॅन्सल होईल. आता पाथ लेंथ 20 सेंटीमीटर आहे, म्हणजे अँप्लिट्यूड किती असणार? पाथ लेंथ 20 सेंटीमीटर आहे, म्हणजे अँप्लिट्यूड किती पाहिजे? 10, हाफ पाहिजे. हा पण एक इम्पॉर्टंट टर्म आहे, पाथ लेंथ. अँप्लिट्यूड देणार नाही, पाथ लेंथ देणार. तुम्हाला ते मायक्रो कॅल्क्युलेशन करायला लागतं तेवढं. Amplitude 10 centimeter. What is its velocity when displacement is 6 centimeter from mean position? आता कन्फ्यूज करायचं नाही, 4 नाही. चुकलाच नाही परत. 6 सेंटीमीटर फ्रॉम मीन पोझिशन म्हणजे तेच दिलंय, एक्सच दिलंय. ओमेगा किती आहे? ओमेगा किती आला? 1. काढायला काय लागतं? 2 पाय डिवायडेड बाय 2 पाय करायचं, वेलॉसिटी काढायची ना.
काय वेलॉसिटी सिम्पल आहे 8 आहे. 6 8 10 ट्रिपलेट आहे. एट सेंटीमीटर पर सेकंड. सो बेसिकली नॉर्मली वुडन फ्लोट होतो, थोडा वरती असतो थोडा आत असतो. जरासं खाली त्याला डिप केलं की बॉइंट फोर्स वाढणार, त्याला वरती पुश करणार, मग तो स्पीडनं वरती जाणार, मग बॉइंट फोर्स कमी होणार, वेट वाढणार, खाली येणार. सो अपडाऊन अपडाऊन चालणार. आपल्याला अजून सगळे बघायचेत ना, हे क्वेश्चन नंतर करूया आपण. आपल्याला वेगवेगळ्या सिच्युएशन्स बघायचे ऑस्सिलेशनचे. ही नुसती ट्यूब घेतली आणि मी सांगत होतो ना त्या दिवशी, ट्यूबमध्ये जर म्हणजे आता इक्वल लेवल्स ऑफ वॉटर आहे, इथनं थोडंसं वॉटर ॲड केलं की ह्या बाजूला लेवल जास्त होणार, सो स्पीडनं खाली जाणार, मग लेफ्टचं वरती जातं, मग इकडं वेट डाऊनवर्डचं, मग हे पुश करणार, ही वरती जाणार, तो असं अपडाऊन चालू राहणार. सो 19 स्टार करून ठेवा. 20 सोपं. एक्स्ट्रीम पोझिशन म्हणजे आता X4 येणार ना. इथं 6 नाही घ्यायचं ना. आता X4 येणार. बरोबर. Acceleration, एक्सेलरेशन काढायचं. velocity, एक्सेलरेशन पण काढायचं. velocity 2π√20. बाय रूट 84, 100 - 16 84, रूट 84 म्हणजे 2√21. बरोबर. वेलॉसिटी, हां सॉरी एक्सेलरेशन फोर. बरोबर. A particle performs SHM along a line 10 centimeter long. Amplitude किती असणार? प्रश्न विचारण्याच्या ट्रिक सगळ्या समजून घ्या, सॉल्व करणं सोपं जातं. सो amplitude is 5 centimeter. If it performs 120 oscillations per minute, 120 ऑसिलेशन पर मिनिट म्हणजे 60 सेकंड्स मध्ये 120 ऑसिलेशन म्हणजे एका सेकंड मध्ये 2 ऑसिलेशन. हे टाइम पिरियड 0.5 झाला.
Definitely. Velocity 120 oscillations per minute. Therefore, frequency will be 120 upon 60, which is 2. So omega will be 2 pi f, which is 4 pi. Omega 4 pi ala. Velocity at right. 16 pi येणार. होय, sorry. X is equal to 3 centimeter. So velocity is omega under square root a square minus x square. 4 pi under square root 25 minus 3 है ना. Sixteen by centimeter per second. Calculate the amplitude and period of a particle performing SHM if its maximum velocity is 8 centimeter per second, maximum acceleration. ट्वेंटी सेकंड करा, मग थोडेसे आपण लास्ट पासूनचे चालू करूया, कारण ते लास्ट पासून एनर्जी वाले आहेत. नाहीतर मग एनर्जीचे कव्हर होणारच नाहीत. कितीला टाइम पिरियड आणि एम्प्लिट्यूड ओमेगा 2 आला ना. $37 वाला 37 to 43 हे वाले एनर्जी वाले. इथं वेलॉसिटी इज ओमेगा ए. ओमेगा पहिल्यांदा काढलं ना 2, मग डायरेक्ट ओमेगा ए न 4 मिळालं. Mass given is 0.1 0.01 kg. Kinetic energies are 4.7 joule and 4.6 joule when displacement from mean position time period of oscillation काढा. So kinetic energy formula है half m omega square a square minus x square. So direct ratios घेऊन टाका.
square minus 36 is equal to 46 into a square minus 16. Therefore, a square is equal to 47 into 36 minus 46 into 16. टू थर्टी फॅक्टर जातात का? सेवन 9 13 पण नाही 17 पण नाही 19 पण नाही. असं करू शकता ना. सो याचा आन्सर येणार 8. 956. 956 हा बरोबर. 956 च्या जवळ आहे 29. नाही 956 30. 30च्या पुढं 31 आहे 961 असतं. 961 मग ठीक आहे की चालतंय. रूट 31 येणार याचं अप्रॉक्सिमेटली. 961 आहे ना. हे 956 येत आहे. So A is approximately 31 centimeter. तुला काय काढायचं? छान टाइम पिरियड काढायचा आहे अजून. त्याला सर असंच करेल. त्याला ए स्क्वेअरच ठेवा. एच व्हॅल्यू आपल्याला काढायचीच नाही आहे. विचारलीच नाही क्वेश्चन मध्ये. ए स्क्वेअर इज इक्वल टू 956. आता पहिली कायनेटिक एनर्जी किती आहे? 4.7. 4.7 इज इक्वल टू हाफ. मास इज 0.01 ओमेगा स्क्वेअर इंटू 956 मायनस 4चा स्क्वेअर म्हणजे 16. 4.7 हाफ इंटू 1/100 ओमेगा स्क्वेअर इंटू 940 म्हणजे डिवाइडच होऊन जात आहे. बाकी काय करायला लागत नाही. सो 47 इंटू 2 इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर इंटू 94. ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 1. ओमेगा पण 1च आहे. ठीक आहे. टाइम पिरियड किती आहे मग? 2/5. नाही 2/5. 2 seconds. हे सगळं रामायण करून झाल्यावरती 1 आन्सर. पण माझं 1 आन्सर आल्यावर आता कॉन्फिडन्स वाटतो किंवा बरोबर असणार आहे. टर्म म्हणला तसंच सॉल्व्ह करायचं. हा जास्त पॉइंट चौगुले. यश 38 बघा.
total energy of a particle of mass 100 gram performing SHM is 0.2 joules. Find its maximum velocity and period if maximum amplitude is 2 root 2. आता एक केअरफुल राहायचं एनर्जीज मध्ये बघताना की युनिट जूल आहे, त्यामुळे बाकी सगळं एस युनिट मध्ये पाहिजे. टोटल एनर्जी आहे 0.2 joules. Amplitude आहे 2 root 2 centimeter, which is 2 root 2 into 10 to the power minus 2 meters. Vmax आपल्याला काढायचं काय. So total energy can be written as half k a square, कारण का जेव्हा सगळी पोटेन्शियल असते त्यावेळी मॅक्झिमम जेव्हा डिस्प्लेसमेंट असणार आहे एक्स्ट्रीम पोझिशनला, नो कायनेटिक एनर्जी, एव्हरीथिंग विल बी पोटेन्शियल एनर्जी, आणि त्यावेळी एक्स असणार आहे कॅपिटली. therefore 0.2 is equal to half k 2 root 2 into 10 to the power minus 2 चा स्क्वेअर. so 0.2 into 2 k into 2 root 2 म्हणजे 8 झालं, 10 to the power minus 4. so k is equal to 0.4 into 10 to the power 4 upon 8, म्हणजे 40 upon 8 into 10 to the power 2, 500 Newton per meter. So omega is under square root k by m. So under square root 500 upon mass किती आहे 0.1. 5000. म्हणजे 50 root 2, कारण का 2500 50 चा स्क्वेअर आहे. ओमेगाला 50 root 2. आणि व्ही मॅक्स व्हॅल्यू काय असते ऍब्सोल्यूट व्हॅल्यू. आता प्लस मायनस असते, ऍब्सोल्यूट व्हॅल्यू बघायची आपण, मॅग्नेट्यूड बघतो ना आपण, ओमेगा ए. सो 50 root 2 into 2 root 2 into 10 to the power minus 2. 100 into 2 into 10 to the power minus 2. 2 meter per second. बऱ्यापैकी बेरेबल कॅल्क्युलेशन्स. तर 39 ट्राय करा. When the displacement in SHM is 1/3 of the amplitude, what fraction of total energy is potential and what fraction is kinetic? हे बघा, पोटेन्शियल काढा, रिमेनिंग कायनेटिक असणार आहे. पोटेन्शियल एनर्जी इज हाफ के एक्स स्क्वेअर आणि टोटल एनर्जी इज हाफ के ए स्क्वेअर. एम्प्लिट्यूड किती ए आहे, सो डिस्प्लेसमेंट विल बी 1/3 a by 3. मग काढा पोटेन्शियल एनर्जी आपण टोटल एनर्जी काय फ्रॅक्शन आहे. हाफ के ए स्क्वेअर के एक्स एक्स ए बाय 1/9 1/9 आणि 8 बाय टोटल सो टोटल एनर्जी हाफ के स्क्वेअर आहे, बरोबर. पोटेन्शियल एनर्जी हाफ के एक्स स्क्वेअर, बट वी नो एक्स इज 1/3 ऑफ एम्प्लिट्यूड. सो फ्रॅक्शन काढायचं आहे. पोटेन्शियल एनर्जी होणार अपॉन टोटल एनर्जी हाफ के
ए बाय 3चा स्क्वेअर अपॉन हाफ के एचा स्क्वेअर म्हणजे 1/3चा स्क्वेअर 1/9. सो हा 1/9 रेषा उरलेला कायनेटिक असणार. 1 minus 1/9, 8/9 will be kinetic energy. Without that, okay. 38 question ला कधी opposite like total energy direct proportional to amplitude. 38 ला पण मग ते वापरूनच आपण काढली ना केची व्हॅल्यू. के माहिती नव्हतं ना आपल्याला, कारण ओमेगा काढायला के आणि एम दोन्ही पाहिजे. मास दिलेला आपल्याला. टाइम पिरियड दिलाय किती 8 सेकंड. सो ओमेगा विल बी आता काय विचारले, फाइंड टाइम इन विच हाफ ऑफ द टोटल एनर्जी इज पोटेन्शियल. सो total energy is half k a square. Potential energy is half of total energy, which is half k a upon root 2चा square. So x is equal to a upon root 2. मग जर स्टँडर्ड इक्वेशन घेतलं, x is equal to a sin omega t, तर here a sin omega t is equal to a upon root 2. Omega t plus pi. Root 2. 1 by root 2. Therefore, omega t is equal to pi by 4. म्हणजे t is equal to 1 second. कारण का omega is pi by 4. So, पहिले वरती घेतो. हे नोट करा आणि मग लास्ट क्वेश्चन करा 41st. मध्ये आपण एक आणि थोडस बेटर करू शकलो असतो. टोटल एनर्जी 0.2 जूल दिली आहे. सो टोटल एनर्जी वुड हॅव बीन हाफ एम व्ही मॅक्सचा स्क्वेअर. डायरेक्टली व्ही मॅक्स मिळाला असता आपल्याला. आता 40 बसला तसं करा.
मग व्हीमॅक्स मिळालं की ओमेगा काढायला सोपं जातं. पॉईंट 1 येणार. So total energy is 10 to the power minus 3 joules. Mass is 0.2 kg. 0.01 V square आहे तिथं. So total energy is equal to KE max, maximum kinetic energy, which is half m V max the square. So 10 to the power minus 3 is equal to half into 2 by 10 into V max the square. तुला 2 गेलं. V max the square is 10 to the power minus 2. V max is 0.1 मीटर पर सेकंड, म्हणजेच 10 सेंटीमीटर पर सेकंड. बट V max is equal to ओमेगा ए. एम्प्लिट्यूडची व्हॅल्यू दिली आहे 4 सेंटीमीटर. देअरफॉर ओमेगा इज एक तर मीटर मध्ये ठेवा नाही तर सेंटीमीटर मध्ये करा. 2.5 radian per second. Therefore, time period is 2 pi by omega. 4 pi by 5 seconds. इथं अँप्लिट्यूड सेंटीमीटर मध्ये दिलेलं म्हणून मी इथं वेलॉसिटी सेंटीमीटर मध्ये करून घेतली. नाहीतर मला अँप्लिट्यूड मीटर मध्ये करायला लागलं असतं. डिवाइडच करणार आहे आपण, त्यामुळं युनिट सेम असेल की प्रॉब्लेम येत नाही. सेंटीमीटर असू दे का मीटर असू दे. फक्त कसं एनर्जी किंवा फोर्स कॅल्क्युलेट करताना प्रॉब्लेम येतो. एनर्जीला काय जास्त प्रॉब्लेम येतो, व्ही स्क्वेअर करायचंय किंवा एक्स स्क्वेअर करायचं, त्यामध्ये कन्सिस्टन्सी राहत नाही. 40 to 43 ट्राय करा आणि केटीसीचाच अभ्यास करा. उद्या नाही, मला 12वीची फिलिंग घ्यायची. उद्या जमदाडे सरांची एका टेस्ट.